नांदेड मनपासाठी शिवसेनेनं भाजपला पाठिंबा दिलेला आहे। नांदेडमध्ये भाजप आणि शिवसेनेचं मनोमिलन झालेलं आहे। शिवसेनेचा भाजपला बिनशर्त पाठिंबा पाहायला मिळालाय। अशोक चव्हाणांची पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती समोर आली आहे। नांदेड महापालिका निवडणुकीमध्ये एकमेकांविरोधात दंड थोपटणारे भाजप आणि शिवसेनेचे मनोमिलन झाले। शिवसेनेनं भाजपला बिनशर्त पाठिंबा दिलाय। युती करण्याबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी फोनवरून बोलणं झाल्यानं युती केल्याचं माजी मुख्यमंत्री विद्यमान खासदार अशोक चव्हाण यांनी सांगितलेलं आहे। युतीची घोषणा पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आली आहे। आमचे प्रयत्न होता की पहिल्यापासून युती व्हावी, आमचा प्रयत्न होता, पण त्यांच्याकडे मागणी जास्त होती। आमच्याकडे 550 लोकांचे अर्ज होते, त्यामुळे अधिक मागणी असल्यामुळे ते जुळू शकलं नाही। फॅक्ट आहे, आता निवडणूक झालेली आहे, निकाल लागलेले आहेत आणि एकनाथ शिंदेंचं माझं बोलणं झालं या विषयावर। तर त्यांनी म्हटलं की त्याला युती झालं बरं होईल, त्यामुळे आम्ही तो निर्णय घेतला की सोबत घेऊन काम करायचं।